बोलतात 50 तोला. क्या क्या बोलने का इसको? 50 तोला. वाह वाह वाह, 50 तोला. क्या 50 तोला? हे असे आहेत ना अमेझॉन वर कितीतरी भेटतात, फ्लिपकार्ट वरनी. हे आम्ही अमेझॉन वर नाही घेतले ते. वाट लावशील. गेल्या वर्षी कमेंट यायची ना, कानातले काकी मोठे करा मोठे करा. वा वा वा. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? काल तर तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही शॉपिंग केली आहे, पण काय शॉपिंग केली ते दाखवलं नव्हतं. सर्व शॉपिंग केली, सर्वांनी सिलेक्ट केलं सर्वांना काय आवडतं. जसं आपल्या चॅनलवर जे तिन्ही महिला आहे, जसे ताई, मम्मी आणि काजल, सर्वांसाठी शॉपिंग झालेली आहे. डिलिव्हरी नाही झाली होती, फक्त ती आज डिलिव्हरी झाली. आणि आता त्यांचं रिॲक्शन बघूया. त्यांना मी जेव्हा देणार ना हातात, तेव्हा बघूया की त्यांना किती खुशी होते. तर ताई इकडे आहे, काजल आपली वरती, काजल लाख मारूया. काजल खाली आहे आणि मम्मी पण आतमध्ये. मम्मी आता लय खुश होतील, कारण हे जे वस्तू तुम्ही पण बघाल ना, माझ्या हातात जी वस्तू आहे ना, ते माणूस माणसं सोडा, पण महिला जेव्हा बघतात ना, म्हणजे असे तडपतात, असे तडपतात. गेले कोणाला आणलं? पाणी त्यांना. वा वा वा, बसा इकडे. तिघांसाठी काहीतरी सरप्राईज आणलेलं आहे मी. आणि इकडे आमची दिलू बघा, दिलू पण आहे आमची. अरे दिलू पण महिलाच आहे आमची, है ना? पण दिलू बिलूनी घातला तर वाट लागायची, सर्व आमच्या बाहेर फेकून यायची. चला रेडी. आता पिशवीतलं मी तुम्हाला प्रत्येकाचं काढून देऊ, चालेल? तर काजलने कॅमेरा पकडलेला आहे. सर्वात आधी मम्मीचा गिफ्ट. हा गिफ्ट बघून ना काय बोलणार, माणसा शॉक पप्पू रॉक. बघणार आता हे काय आहे. तरी ये बाहेर. येत नाही बाहेर. नाही जास्त आहे ना, ते वजन आहे ना, ते मोठं आहे. बघा तुम्ही बघूनच आता माणूस खुश होईल. बघा काय असेल याच्यात, गेस करा. हे असं ठेवा, ओपन नका करू. आता दुसरं ताईसाठी, हे ताईसाठी. आणि तिसरं जे आहे ते काजलसाठी. काजल मुठ्ठी बंद कर, तू पण घ्यायचं आणि मुठ्ठी बंद करायची. मुठ्ठी बंद कर. हा ठीक आहे. आता तुम्ही सांगा, तुम्हाला कोणाचं गिफ्ट पहिला बघायचं आहे? 1 2 3. तुझा. हा शाणी बॉबीचा, तिलाच होता बघायचा आहे. तुझाच पहिला बघूया आपण. तर काय आता ताईसाठी काय गिफ्ट आम्ही घेतलेलं आहे ते आपण बघूया. 3 2 1. काय घेतलेलं आपण? दाखव ते कार्ड. आणि जरा हे कार्ड दे काजल, तुझ्या हातातलं ते माझ्याकडे गिफ्ट. हा ताईला जरा कानातले हे कर, जरा कानात घालून बघू. घाल. तुला हे कानातले फिक्स कानातले आहेत ना, म्हणजे हे आमच्यातर्फे ताईला गिफ्ट आहे ना, कारण ताईला पाहिजेच होते ना. मी असं वेगळं काहीतरी रोजच्यासाठी. काय ऑफिस मध्ये जाते ना, तर ताईकडे मोठे होते ना ते, काय ताईकडे वेगळे होते कसले तरी, मोठे होते ना कानातले. मग इकडे बघा ताई घालते. वा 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 वा. मग आता घालणार आहेस? नाही ना, आता घालणार ती. चला नेक्स्ट गिफ्ट बघूया. नेक्स्ट गिफ्ट नाही काजलचं. ते जे लोक दुसऱ्याचं नाव घेणार ना, त्यांचा पहिला सांगणार. ठीक आहे, रेडी? बघायचं ताई. 3 2 1. मस्त आहे हे बघा. चला खोला. आणि काजलला मी एकदा बोललेलो, तुझे जेवढे बोट आहेत ना, तेवढे तुला अंगठ्या. बोललो होते की डायलॉग तुला? मला रिंग्स आवडतात. हा, तिला रिंग्स खूप आवडतात. घाला तुम्ही. धरा ताई, तुम्ही पकड असा. दाखव. तर ही रिंग लेफ्ट मध्ये घालूया, राईट मध्ये घालूया. राईटच्या मी ना हिला लास्टची उंगलीचाच माप घेतला होता. हे बघा, बरोबर झाले. जवळ ना दाखव. जवळ दाखव. मस्त वाटते. आणि ते तो हात दाखव. म्हणजे हा आता 7 राहिलेले आहेत. 3 झालेले आहेत. आता माझं. चला आता सर्वात मेन इम्पॉर्टंट. हा तसेच घेतलेले, सेम. ओके, तर काजलचं गिफ्ट, ताईचं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं सांगा. आणि आता सर्वात स्पेशल मम्मीचं गिफ्ट. मम्मीचं असं गिफ्ट आहे जे मम्मीची इच्छा होती
खूप बोलतात ना वर्षांपासून सांगत होते की मला असं पाहिजे, पण आपली परिस्थिती नसते. मग आम्ही जमा करून आणि इकडून main- तिकडून पप्पाची पॉलिसी पण आली आता, त्याच्यामधून सर्व कलेक्ट करून बोलतात ना एक राईट टायमिंगवर ते आलं आणि ते सुटे म्हणजे आता आमचं बोलतात ना की हां त्याच्याने आम्ही घेऊ शकलोय सर्व. कारण हे घेणं थोडंसं कठीण जातं, मिडल क्लास माणसाने एवढा लवकर नाही घेऊ शकत कोण, तर वर्षानुवर्ष पैसे जमा करूनच आपण असं घेऊ शकतो. आणि आणि पप्पांची पॉलिसी पण मेन टायमावर आहे. टायमिंगवर आली, जेवढे कमी पडत होते तेवढे ते सफिशियंट झाले, म्हणून सर्वांना सर्व झालं. हां आता तुम्ही म्हणाल की पुरुषांनी काय घेतलंय, मी आणि बाईने तर आम्ही काहीच नाही, आम्ही फक्त तिकडे पाणीपुरी खाल्लीत बाजूला झालो. हां तर इकडे सर्वांसाठी घेतलेलं आहे. आता मोस्ट सरप्रायझिंग बोलतात ना गिफ्ट रिव्हील करायचं आपल्याला, जे मम्मी खूप वेटिंगवर, किती वर्ष वेटिंगवर होती याची? वेटिंगवर अशी नाही होती, पण होती. पाहिजे होतं, पण तुला इच्छा होती ना? इच्छा म्हणजे होती माझे भरपूर तसं सोनं होतं माझ्याकडे ना. हां हा, मी मग ते खूप होतं कसं- सोनं, खूप पण ते होतं. आमच्यासाठी विकून टाकलं एज्युकेशन सोनं मम्मीचं खूप होतं, पण आमच्या एज्युकेशन ना आता ताईनी हार्डवेअर इंजिनिअरिंग कोर्स केलं होतं. मी पण असे वेगवेगळे साईड कोर्स लय करायचो, म्हणजे कम्प्युटर रिलेटेड, तर इंजिनिअरिंग रिलेटेड पण ते इंजिनिअरिंग ड्रॉइंग मला आवडायचं तर मी सर्व करायचो. म्युझिकमध्ये काय ना काय करत राहायचो आम्ही, आणि एज्युकेशन पण चांगलंच केलं आपण, चांगले क्लासेस लावले ट्युशन्स. तर त्यासाठी मग मिडल क्लास माणसांचं एकच असतं की मग आपलं सोनं विकावं. तर तिने मम्मी आता जो मम्मीसाठी घेतला आहे तो ॲक्च्युली मम्मीकडे असा होता ना, आणि असाच होता म्हणून ह्याच्यापेक्षा डबल होता, पण आपण एवढा आता नाही घेऊ शकत. तर जेवढा आपली कॅपॅसिटी तेवढी आपण घेतलेली आहे, म्हणून मम्मीची ही इच्छा होती तर आपण पूर्ण केलेली आहे. तर रिव्हील करूया. 3 सरळ असं पकड, 1 2 तू खोल नाही तूच असा. नाही असा, 3 2 1 उघड. वा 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 वा, कसं वाटतंय? हे असं हे असं राहतो, जरा पकडा वरती. इकडे वरती पकड, असं दोन्ही पकड, पकडलीस. त्या बॉक्समध्ये बघा मम्मीला कानातले सुद्धा आहेत मोठे. आता बॉक्स बंद कर मी. ओके, बॉक्स बंद झालेला आहे आणि ते तुम्ही बघू शकता हे कानातले. हे पकड. हां चला आता कॅमेरा दे मला. आता इकडे बघा, हा ह्याला बोलतात 50 तोला. क्या क्या बोलने का इसको? 50 तोला. आई वडिलांसाठी काहीच नाही आहे ना. ह्याच्यापेक्षा मोठा होता ना मी तुझ्याकडे? त्याच्यापेक्षा डबल होता ना. तरी आम्ही ट्राय केलेला आहे. आता तुम्ही मला ह्याचा प्लीज काय विचारू नका की किती वजन आहे आणि किती काय पैसे आहेत. ते आपण तुम्ही फक्त इच्छा होती ती आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि असं नाही केलेलं आहे, जरा टाइम लागला, जरा प्लॅनिंगनीच होणार आहे सर्व, नाही तर असंच होत नाही. तेच बरोबर आहे. तर कसं आता मम्मीचं काय झालं माहिती का, ते पण ऑरेंज आहे आणि हे पण ऑरेंज आहे, तरी पण आपण घालूया है ना. हां ह्याला गोंडा लावून घेतलाय म्हणजे कसं मोठा छोटा सर्व होऊ शकतं है ना हे. हा आता बघ, आणि जेवढं पाहिजे तेवढं बघा. मस्त छान दिसतंय. वा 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 वा. आणि ते कुठे कानातले? आणि हे बघा, हे सुद्धा त्याच्याबरोबर सेट होतं, पण आम्ही वेगळं घेतलेलं. आम्हाला जसं आवडलं ना तसं आम्ही वेगळं घेतलेलं. हे त्या कानाला पकड मम्मी. ते कानाच्या खाली आहे ना, त्याच्यात टाकलं तर खूपच खाली येईल. हे बघ, मस्त. हे कसं वाटतंय कोलीन बाई? मस्त वाटतंय ना. छान वाटतंय, मस्त एकदम. आणि हेच आता हा सेट, आता हा जो सेट आहे हे मम्मी हातात पकड आणि कॅमेरा दे माझ्याकडे. बस तू ताई, बस ताई, तू नको उभी राहू, बस. आणि मी काय सांगतो, हा सेट ऍक्च्युली आताच का घेतला तर आता अजून एक मोठा फंक्शन आहे मम्मी. काजल सिजत बघ. हा काजल त्याच्यात दिसेल लगेच. लास्ट टाइम लग्नात आपण सर्व केलं होतं, पण मम्मीसाठी एवढं काय नाही केलं होतं ना, है ना मम्मी? वा वा वा, 50 तोला. क्या 50 तोला?
हे अशी आहेत ना Amazon वर कितीतरी भेटतात फ्लिपकार्ट वरनी. हे आम्ही अमेझॉनवर नाही घेतले ते वाट लावशील. खरंय खरंय खरोखरच आहे. अमेझॉन का मानली आहे वो त्याचं बोलायला अमेझॉन का. आता हीच हार ना, हेच हार मम्मी आता पप्पा घेऊन जायची ना तुमच्या टायमाला, प्रत्येक मध्ये एक एक वस्तू घेऊन जायचीत ना, त्यांनाच वाईट वाटायचं. तुझे सगळे दागिने चाललेत एक एक करून. म्हटलं येतील, मला येतील नंतर. कधी कधी कसं मजबुरी हा. असते, काय ऑप्शन नसतो आपल्याकडे, तर आई वडील असं आपल्या मुलांसाठी करतात. आता ऍक्च्युली हे सर्व मला दाखवायचं नव्हतं, पण मला एवढं दाखवायचं आहे की आई वडिलांचं पाठी स्ट्रगल असतं, सॅक्रिफाईस असतं, ते मुलांना समजलं पाहिजे आणि मुलांनी ट्राय केलं पाहिजे ते रिपे करायला. आणि तुम्हाला काय वाटतं की हे काय कुठे मम्मी घेऊन जाणार आहे का? होय. जेवढी पण ही इन्व्हेस्टमेंटच आहे, वन ऑफ द फॉर्म ऑफ इन्व्हेस्टमेंट. तुम्ही गोल्डमध्ये करू शकता, गोल्ड बॉन्ड्समध्ये, गोल्ड चिप्समध्ये, तुम्ही पोस्ट ऑफिसच्या स्कीम्समध्ये, तुम्ही तुमच्या इन्शुरन्समध्ये, लाईफ कव्हरमध्ये, हे जे स्टेप बाय स्टेप तुमच्या रिअल इस्टेटमध्ये किंवा तुमच्या हेल्थमध्ये, हे जे आई सर्व वडिलांना खुश केलं तर चांगलंच आहे ना. शेवटी आई वडील पुढे घेऊन जात नाही. त्यांच्यासारखं कोणच विचार करत नाही. आपलं म्हणजे स्वतःचं वाईट झालं तरी झालं, पण आपलं चांगलंच करणार. हे सर्व इन्व्हेस्टमेंट्स आणि हे सर्व इन्व्हेस्टमेंट एक बोलतात ना इन्व्हेस्टमेंट, ह्याला इन्व्हेस्टमेंट नाही. ते आपण कितीही रिपे नाही करू शकत त्यांचं, पण थोडं आपण ट्राय करू शकतो की त्यांचे आपण विचारू शकतो की तुमचे विशेष काय आहेत. काजलला पण विचारायला काय आवडतं. काजल मला सुरुवातीला बोलेल मला अंगठ्या अशा हातात अंगठ्या आवडतात, तर मी तिला त्याच वेळी प्रॉमिस केलं तुझे 10 अंगठ्या बोटं भरू आपण. ताईला विचारलं आता काय, तर ताई बोलली होती की जॉबसाठी माझ्याकडे कानातले नाही, आणि खूप अगोदर बोलली होती, ते लक्षात होतं म्हणून त्या प्लॅनिंगने घेतलं. आणि मम्मीचं आणि ताईला म्हणजे कसं आता बाबू पण झालाय ना, त्या एक गिफ्ट पण, आणि गिफ्ट पण. नाही तर आपल्याला ताईला काय घेत पण नाही गिफ्ट आपल्याकडून, तर ताईला तो गिफ्ट. ताईला कधीतरी आपली सणासुदाला साडी घ्यायचो. हा हे डेली वेअर साठी मस्तच झालंय ना. छान झालं. मस्त. मम्मीचं तर काय लकलकतं एकदम असं. जर कोण अमेझॉनचा बोलला तर त्याला फटके. हा ऍक्च्युली आम्ही हे सर्व रिव्हील नाही केलं असतं, पण एक जनरल थीम दाखवली की फॅमिलीला पण कसं काय काय करू शकतो आणि वेगवेगळं करू शकतो, बरोबर ना. फॅमिली कशी खुश राहते. हा हे दाखवणं आमचा मोटिव्ह नव्हतं, फक्त एक्सप्लेन करणं मोटिव्ह होतं, है ना. लय छान वाटतं मम्मी पण. आता हेच दागिने मम्मी जेव्हा इकडे घालेल ना कुठे ताईच्या बापूच्या बारशाला, त्या माणसं की काय का की घातलंय काय, आम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंय. वा वा, नाही खूप खूप भारी हे वाटतंय. काहीच नाही, पण माझं मंगळसूत्र होतं ना, ते एकच मंगळसूत्र माझं 10 तोळ्याचं होतं. सांगितलं नाही सांगितलं पहिलं होतं 10 तोला 10 तोळ्याचं होतं एक हा. माझं मंगळसूत्र. हा. मम्मीला पण असं सोन्याचा खूप आवड. मम्मीचा तो फोटो आहे का त्याचा सोन्याचा भरलेला? आहे नाही. ऍक्च्युली मी तुम्हाला एक सांगतो, मम्मीच नाही तर इंडियन फॅमिलीकडे, लेडीजकडे एवढा सोना असतो ना, ते सोना सर्वांनी बाहेर काढला ना, आता इंडियाची फायनान्शियल डेफिशिट पण कमी हे वरती जाईल. इंडिया सर्वात रिचेस्ट कंट्री आहे, ऑलरेडी आहे. गोल्ड रिझर्व एवढा आहे ना इंडियाकडे, फक्त तो महिलांकडे ठेवलेला आहे कुठेतरी बाहेर. तो जर काढता आला गव्हर्नमेंटला बाहेर, तर आपली इंडिया सर्वात रिच आहे आणि ऑलरेडी रिचच आहे. ह्याच्याने खूप माहिती पडत आहे ना. सर्व महिलांकडे एवढा सोना असतो ना की सांगूच नाही शकत, लिमिटच्या बाहेर. त्यांनी कमवलेलं आहे. हा आणि लपवले. ठेवलेलं आहे. हा नाही खूप मम्मी सूट करते तुला. वा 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 वा. आणि आता डिझाईन, बापूच्या बारशाला घालेन ना. आणि आपल्याला ही डिझाईन आवडली ना, अशी जरा वेगळी दिसते आणि थोडी शायनिंग आणि मस्त आहे, भरीव दिसते आणि आणि भरीव पण दिसते. फायनल लुक बारशाला बघा. बारशाला बघा. हे तर ज्वेलरी झाली, हे आणि कानातले तर मम्मी घालणारच आहे. बाकी आता मम्मीचा मेकअप, ताईचा मेकअप, काजलचा मेकअप कसं होणार आहे ते सर्व तुम्हाला दिसणार आहे. पप्पूचा पण मेकअप. माझा काय मेकअप पावडर लावायचं जायचं. तर अजून काय मेसेज द्यायचंय? बारशाला या सर्वात या. इन्व्हिटेशन ठीक आहे. आता दिला. हा तर नाही, सर्व गिफ्ट मुलांनी आई वडिलांना खुश ठेवायचं. आई वडील कुठे नेत नाही बघा, ते सर्व मुलांचंच असतं. फक्त आहेत ना तोपर्यंत खुश ठेवायचं. मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की गोल्डचा रेट 51,000. हा ते तुम्ही जर चिप घ्यायला गेलात तर 52,000, 52,500, 53,000 जास्तच असतं. पण चिपचं वेगळं कॉन्सेप्ट असतो, ह्याचा वेगळा कॉन्सेप्ट असतो. मेकिंग चार्जेस ॲड होतात. ते जर तुम्हाला सोन्याच्या भावामध्ये कमी जास्त करायचं, समोरच्याला बोलायचं तुमचा मेकिंग चार्जेस किती आहे. मिनिमम मेकिंग चार्जेस डिपेंड असतं. मिनिमम सर्वात मिनिमम 300 रुपीज असतं, मॅक्झिमम 900 पर्यंत पण जातं कारिगिरी. आपण सांगू नाही शकत, सांगू नाही. अजून कमी पण असेल. कोणाकडे कमी पण असू शकतं, पण जसं कारिगिरी जास्त असतं त्याचं मेकिंग चार्जेस जास्त असतं.
त्या हिशोबाने तुमचं सोनं अपडाऊन होतो. आणि सोन्यामध्ये पण कसं वरती खाली करायचं, मी कसं बार्गेनिंग करतो त्यांच्याशी, आणि मी करतोच. म्हणजे 3-4 हजार का 7 हजारपर्यंत मी वस्तू मागे कमी करतो. ते कसं करतो ते तुम्हाला नंतर सांगेलच. पण आता मला फक्त रिबेल हे दाखवायचं होतं की फॅमिली सॅक्रिफाईस नंतर आपण काय काय करू शकतो. म्हणजे मला लय आवडला, म्हणजे माझीच नजर लागेल त्याच्यावरती पहिली. हां ताई पण आता ते रेग्युलरला घालशील ना. आणि काजलच्या हातात आता ऑलरेडी आता राहणार राहू ते दे आता. है ना. याला 3 घेतलेत ना, आता अजून एक घे. आता हे तुझी कसली माहितीये का, आता अॅनिव्हर्सरी समज ती शाणी. नाही अॅनिव्हर्सरीची दुसरी भागट्याला घेऊ काय. हा. आणि मला विचाराल ना तर खरं सांगू, मला सोना घालायला नाहीच आवडत. मला तो हाताला लागतो आणि झोपेतने फेकून टाकतो त्याला. तर माझ्या कोणत्याही अंगठ्यात फंक्शन असेल तर मी काहीतरी घालतो, नाही तर मी नाहीच घालत. मी पहिली झोपेत तर सगळे अंगठ्या फेकून टाकायची. हा मम्मीच्या अंगठ्या कुठे हातातल्या मी. आता एवढे घातले नाही, पहिली घालायची ना मी 4-5 असायचे. हा मी सर्व झोपेत आहे ना जिकडे तिकडे फेकून मग आता टाकायची. कुठे फेकलेस. आता ठेवलेली आहे. ठेवलेत ना. हा म्हणून हे सर्व एकदम जपून ठेवा. मस्त झालं. कानातले बघा मोठे आहेत की नाही. गेल्या वर्षी कमेंट यायची ना, कानातले काकी मोठे करा मोठे करा. वा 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 हलतात पण आहेत. आता ना रेसिपी सोडून ना तुझ्याकडे ज्वेलरी, काकीकडे ज्वेलरी बघा, ज्वेलरी बघा काकीची काय घालली आहे. नवीन घेतली आता बस. मस्त आवडला आम्हाला. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा आणि स्माइल करत राहा. फॅमिली सोबत राहा, स्माइल करत. बाय बाय. बाय.